तुमचा सर्वांचा आगरी कुकिंग चॅनलमध्ये स्वागत आहे। आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे तांदळाची भाकर। त्यासाठी सर्वात प्रथम आपण गरम पाणी करून घेतलं आहे। आता आपण त्यात पीठ टाकू। पाण्याला उकळी आली की आपण त्यात पीठ टाकून घेऊया। अशा प्रकारे आपण पीठ मिक्स करून घेतलेलं आहे। आता याला आपण 5 मिनिटं गॅसवर असेच ठेवून देऊया। आता आपलं पीठ झालेलं आहे। आता आपण याला काढून घेऊया। अशा प्रकारे आपण पीठ काढून घेऊया। आता आपलं पीठ मळून घेऊया आपण। पीठ गरम असला कीच आपण मळून घेऊया, नाहीतर आपल्या भाकरी होणार नाही। अशा प्रकारे आपण पिठाला मळून घ्यायचं आहे। आता आपलं पीठ मळून झालेलं आहे। अशा प्रकारे आपण पीठ मळून घेतलेलं आहे। आता आपण थोडं पीठ काढून घेतलेलं आहे आणि ते मळत आहोत। त्यानंतर आपण लाटण्याच्या साहाय्याने ही भाकरी करून घेणार आहोत। अशा प्रकारे आपण भाकर करून घेतलेली आहे। आता आपण हाताच्या साहाय्याने करून घेऊया भाकर। अशा प्रकारे आपण आपली भाकर करून घेतलेली आहे। भाकर ठेवण्यासाठी नेहमी असंच ताट घ्यायचं, कारण आपली भाकर त्या ताटाला चिकटणार नाही। अशा प्रकारे आपण भाकर ठेवून घ्यायची आहे।
भाकर झालेली आहे. अशा प्रकारे आपण सर्व भाकरी करून घेऊया. अरे आपल्या इथे भाकरी करून झालेल्या आहेत. आपण इथे 5 भाकरी भुजलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण इथे तवा ठेवला आहे, त्याला तेलाचा फडका फिरवून घेऊया. त्यानंतर आपली भाकरी त्यावर टाकूया. भाकर थोडी कच्ची असली कीच आपण त्याला पलटून घ्यायचं, त्या कारणाने आपली भाकर फुलते. पाठच्या साईडने आपण थोडी हिला लाल करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली भाकर आता फुगते आहे. भाकर काढून घेऊया. अशा प्रकारे आपली भाकर झालेली आहे. आता आपण हिला काढू. अशा प्रकारे आपली भाकरींची रेसिपी झालेली आहे.